आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कणकवली विधानसभा मतदारसंघात युवा सेनेच्या वतीनं मोफत नेत्र, मोतीबिंदू चिकित्सा शस्त्रक्रिया शिबिर 6 प्राथमिक आरोग्य केंद्रांठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. या शिबिरात आढळलेल्या सर्व मोतीबिंदू रुग्णांची मोफत शस्त्रक्रिया ओरोस येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करण्यात येणार आहे. रुग्णांचा प्रवास आणि जेवण खर्च युवासेना करणार आहे, अशी माहिती युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आम्ही युवासेनेतर्फे कणकवली विधानसभा आहे त्याच्यातर्फे मोतीबिंदू तपासणी आणि त्याचं मोतीबिंदू सापडलं तर त्याचं ऑपरेशन या पद्धतीचा उपक्रम योजना आम्ही या विधानसभेमध्ये राबवत आहोत. ही योजना खरी म्हणजे उपक्रम हा खरा म्हणजे आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये या 6 ठिकाणी राबवत आहोत, जिथे 6/12ला शिरगाव, 7/12ला फणसगाव, हे सगळे जे उपक्रम आहेत ते आम्ही PSC मध्ये राबवणार आहोत. शिरगाव PSC मध्ये 7 तारीखला फणसगाव PSC, 10 तारीखला कणगट, 16/12ला वैभववाडी, 21/12ला कनेडी आणि 23/12ला पडेल. या ठिकाणी आमचे हे सर्व मोतीबिंदूची शिबिरं होतील आणि त्यातनं जे पेशंट आपल्या ज्या ठिकाणी मोतीबिंदू असा त्यांना सापडेल त्या पेशंटचं ऑपरेशन आम्ही ओरोस या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये करणार आहोत. त्याचा रुग्णांनी लाभ घ्यावा यासाठी आम्ही तुमच्या माध्यमातून, सगळ्यांच्या माध्यमातून एक आव्हान करत आहोत युवासेनेतर्फे. त्या लोकल टीमला, म्हणजे ज्या ठिकाणी समजा शिरगाव असेल तर त्या तिकडच्या लोकल टीमला आम्ही त्या सांगितलेले आहोत आणि त्यांची रुग्णांची येण्या जाण्याची सोय असेल किंवा रुग्णांना तिथे पोहोचवण्याचा विषय असेल त्या ठिकाणी आमची लोकल टीम करेल. आणि त्या माध्यमात तुमच्या माध्यमातून एवढंच पोहोचवतो की ह्या योजनेचा, ह्या उपक्रमाचा लाभ त्या रुग्णांनी, ह्या जनतेने घ्यावा हे तुमच्या माध्यमातून करत आहोत. खरं म्हणजे गेली 3-4 महिने युवासेनेच्या माध्यमातून असेल, शिवसेनेच्या माध्यमातून असेल, आम्ही आरोग्य यंत्रणा कशी खेळखेळी आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही काय प्रयत्नशील होतो की आमची आंदोलनं झाल्यानंतर ही व्यवस्था चांगल्या पद्धतीने कार्यरत होती, पण तरी पण ही कार्यरत होताना दिसत नाही. कालच आम्ही फोंडा या आरोग्य केंद्राला भेट दिली असता तिथे पण रिक्त पदे आहेत, तिथे सामुग्री नाही, तिथे औषधं नाहीत, अशा बऱ्याचशा समस्या प्रत्येक आरोग्य केंद्रात आहेत. आणि आमच्या माध्यमातून आम्ही ह्या मांडण्याचा प्रयत्न, आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही ह्या मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ह्या प्रयत्न करत असताना सुद्धा इथले पालकमंत्री असतील, इथल्या स्थानिक आमदार असतील, ह्यांना कुठचीही जाग त्या पद्धतीची आलेली नाही. आणि त्या पद्धतीचे स्वतःचं कॉलेज, स्वतःचं SSPM हॉस्पिटल चालण्यासाठी या सगळा खटाटोप केला जातोय का? ह्या लोकांमध्ये संभ्रम या ठिकाणी निर्माण होतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.